चला एक जलद नजर टाकूया नाशिकहून मुंबईकडे निघालेल्या आदिवासी शेतकऱ्यांच्या लाँग मार्चवर. तर हजारो आदिवासी शेतकरी त्यांच्या मागण्यांसाठी नाशिकहून मुंबईकडे पायी निघाले आहेत. याला लाल वादळ असंही म्हटलं जातंय. आता होते काय की एका बाजूला त्यांचे नेते सरकारसोबत चर्चा करत आहेत आणि त्याचवेळी दुसरीकडे हा मोर्चा पुढे सरकतोय. त्यामुळे सिच्युएशन खूपच तणावपूर्ण झाली आहे. यातली पहिली गोष्ट समजून घेऊया, ती म्हणजे दुहेरी दबावतंत्र. आता बघा, जे.पी. गावित आणि अजित नवले यांच्यासारखे जे प्रमुख नेते आहेत ते मुंबईत सरकारच्या मंत्रिमंडळाशी बोलतायत. पण त्याचवेळी हजारो आंदोलक थांबलेले नाहीत, ते चालतच आहेत. म्हणजे वाटाघाटी पण सुरू आणि मोर्चा पण पुढे सरकतोय. याने सरकारवर प्रचंड दबाव येतोय. दुसरी गोष्ट आहे या मोर्चाची वाढणारी ताकद आणि त्यांचा निर्धार. सुरुवातीला 25 ते 35 हजार लोक होते, पण आता हा आकडा 40-50 हजारांच्या वर गेलाय आणि मोर्चाची लांबी तर 6-7 किलोमीटर झाली आहे. आंदोलक एकदम ठाम आहेत. ते याला आरपारची लढाई म्हणतायत आणि जोपर्यंत ठोस तोडगा निघत नाही तोपर्यंत मागे हटणार नाहीत, हे अगदी स्पष्ट आहे. आणि तिसरी आणि मला वाटतं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, हा जो सगळा संघर्ष आहे ना, तो सरकारी आश्वासनांचा नाहीये, तर त्या निर्णयांची अंमलबजावणी होत नाहीये यावर आहे. आंदोलकांचा खरा राग हाच आहे की याआधी पण खूप मोर्चे निघाले, आश्वासनं मिळाली, पण प्रशासनाने काहीच काम केलं नाही. त्यामुळे आता सरकार काय निर्णय घेतं यापेक्षा प्रशासन ते काम कधी आणि कसं करणार यावरच सगळं अवलंबून आहे. थोडक्यात सांगायचं तर मुंबईच्या दिशेने येणारे हे लाल वादळ फक्त सरकारच्या निर्णयाची नाही, तर प्रशासनाकडून होणाऱ्या ठोस कृतीची वाट बघतंय.